नमस्कार मंडळी, मी प्रमिला पाटील कोल्हापुरी किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे। तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले एक स्नॅक्स रेसिपी, ती म्हणजे मटरी। आता ही मटरी म्हणजे काय, तर एक तिखट पुऱ्यांसारखीच ही एक रेसिपी आहे जी मैदा, रवा, बेसन यापासून बनवली जाते। आणि हा जो पदार्थ आहे ना, हा बहुतेक करून MP, UP असं मराठवाड्यात म्हणजे अशा या ठिकाणी भरपूर सारी बनवली जाते। तर तोच पदार्थ मी आज तुम्हाला दाखवणार आहे, तो म्हणजे मटरी। आता या मटरीसाठी लागणारं साहित्य आहे ना, हे तुम्हाला मी आता दाखवते। तर यासाठी मी हे बघा 200 ग्राम हा मैदा घेतला आहे, थोडीशी कसुरी मेथी घेतली आहे मी, 2 चमचे बेसन घेतले चवीसाठी, 2.5 चमचे मी तूप घेतले, त्याच्यामध्ये तुम्ही तेल घेऊ शकता, चवीनुसार मीठ, जिरं, आणि यामध्ये मी आता ओवा, तीळ आणि बडीशेप असे 3 पदार्थ घेतलेत, आणि मेथी आणि काळी मिरी। आणि टेस्टसाठी म्हणजे असं आपल्याला आता तिखट थोडंसं असं वाटेल तिखट मटरी असावी म्हणून मी 1 मिरची देखील घेतलेत। तुम्हाला हवी असल्यास तुम्ही मिरची, नको असेल तर तुम्ही मिरची नाही टाकली तर चालतं, कारण काळी मिरीचा तिखटपणा त्याच्यामध्ये असतोच। पण मी 2-3 पदार्थ मसाल्याचे जास्त घेतलेत, कारण थोडीशी टेस्ट वाढवायची होते। तर या व्यतिरिक्त पीठ मळण्यासाठी पाणी लागणार आहे आणि तळण्यासाठी तेल लागणार आहे, ते आपण किचनमध्ये जाऊनच पाहूया। तर मंडळी, आता ना ही काळी मिरी, मेथी ही मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे। तर तुम्ही खलबत्त्यामध्ये बारीक करून कुटून जरी घेतली तरी चालते, कारण मी लाल मिरचीसाठी मी हे मिक्सरचं भांडं घेतलं आहे। ही लाल मिरची अशी तोडून टाकायची, याच्यामध्ये घ्यायची आपल्याला, आणि थोडंसं याच्यातलं तीळ आणि ओवा, बडीशेप आहे ना, हे थोडं वाटायला घेणार आहे, थोडंसं मी अक्कं टाकणार आहे, थोडंसं जिरं पण वाटायला घेणार आहे, आणि थोडंसं मळताना आपल्याला लागणार आहे। तर आता हे मी मिक्सरला इथेच फिरून घेते आणि पुढची कृती दाखवते। तर आता हे साहित्य आहे ना, मी या परातीमध्ये सगळं घेणार आहे। तर आता सर्वप्रथम मी मैदा घेणार आहे, रवा टाकणार आहे मी याच्यामध्ये, बारीक रवा आहे, जाडा असेल तर तुम्ही असं बारीक करून घेऊ शकता, किंवा गव्हाचं पीठ देखील घेऊ शकता। आणि बेसन टाकते, गरम तेल टाकायचं नाही, आता यामध्येच मी हे तूप टाकणार आहे, तुपाच्या बदली तुम्ही तेल घेऊ शकता, आपल्याला फक्त मोहन घालायचं आहे त्याला। तर हे सर्व आहे ना असं छान असं मिक्स करून घ्यायचं। हे जे तूप आहे या पिठाला सगळं चोळून घ्यायचं आधी, बघा असं एकत्र असं मिक्स करायचं। तर आता हे बघा असं त्याचा गोळा झाला ना का समजायचं हे छान लागलेलं आहे मोहन। तर यामध्ये मी आता ना सर्व पदार्थ ते टाकून घेते। तर सर्वप्रथम आधी मी हा मसाला जो मी बारीक केला ना तो टाकून घेते। हे बघा सगळीकडे काळी मिरी, जिरं, बडीशेप थोडं जाडसर ठेवायचं, म्हणजे ते दिसायला देखील सुंदर दिसतं। हे बघा असं छान असं लावून घ्यायचं। हे जिरं देखील टाकते त्याच्यामध्येच, ओवा, तीळ, आणि कसुरी मेथी आहे ना ही आपल्याला चवीसाठी टाकायची आहे, तर ही अशी हातावर चोळून घ्यायची। तर या कसुरी मेथी ना सर्वात जास्त अशी टेस्ट येते। कसुरी मेथी कोणता पण पदार्थ टाकले तर पदार्थ छानच होतात। आणि बरीचशी लोकं काय करतात, कडवटपणामुळे ही मेथी टाकायला अवॉइड करतात। ते बघा आता मी छान अशी मेथी टाकून घेतली, आणि आता चवीनुसार मी मीठ टाकणार आहे। हे बघा साधारण मी हा 1 चमचा आता हातानेच टाकून दाखवतो तुम्हाला। तर आता हे वरून थोडंसं मी टाकणार आहे, छान असं मिक्स करायचं। तर छान असं सगळं मिक्स केलं आहे। या मैद्याचा ना असं घट्टसर गोळा मळून घ्यायचा आपल्याला। तर अशा पद्धतीने हा पिठाचा गोळा मी मळून घेते, आणि मग आपण पुढची कृती किचनमध्ये करूया, ते दाखवते। तर म्हणजे आता ना हे पीठ आहे छान मळून झालं आहे, ह्याचा मी असं घट्टसर गोळा करून ठेवलेला, आणि 10 मिनटं याला मी झाकून ठेवलं होतं। ते बघा 10 मिनटांनी मी आता काढून बघते की हे बघा असं बोटं दाखवते,
हे याच्यापेक्षा घट्ट होतं कारण त्याच्यामध्ये थोडं सैल होतं, तर रवा होता ना, रवा असल्यामुळे तो फुलला, म्हणून थोडंसं असं सैलसर मळून ठेवलं होतं मी. हे बघा, आता 10 मिनटानंतर ह्याची जी कंडिशन आहे ती अशी आहे, तर इथपर्यंत आपल्याला हा गोळा असा मळून घ्यायचा छान. आता याला मी तेल लावून घेते. हे बघा, तेल लावून मी असं छान रगडून घेणार आहे. आणि एका बाजूला मी असं कढईमध्ये ना तेल तापत ठेवलं आहे ही मटरी तळण्यासाठी. तर आता पुढच्या कृतीकडे वळूया. हे बघा, छान मऊ झालेलं आहे. आता याच्यातला मी एक गोळा आहे ना एवढा काढून घेते. रवा होतामुळे असं मस्त छान घट्टसर झालं आहे, फुलला. तर आता बघा, एवढा साईजचा मी गोळा घेतला आहे. थोडंसं याला चिमूटभर असं पीठ लावायचं, म्हणजे पुढे सरकते बराबरा. असं पीठ लावून घ्यायचं. आणि आपल्याला असं एकदम पातळ करायची नाही, थोडी जाडसरच ठेवायची आहे, म्हणजे ती अशी क्रिस्पी होते, एकदम खुसखुशीत. एकदम कलरफुल अशी छान दिसते बघा, लाल, हिरवा, काळा, सफेद. तुम्हाला हिरवी मिरची हवी असल्यास हिरवी मिरची टाकू शकता. तर आता ह्या चपातीला ना छान असं थोडे काटे मारून घ्यायचे, म्हणजे आपल्या पुऱ्या आहेत ना हे असे फुलायला नाही पाहिजेत, म्हणून असे थोडे असे सगळीकडे काटे मारून घ्यायचे. तर आता आपण ना हे झाकण घेतलेलं आहे, तर त्याला आपण आता असे कटिंग करूया, छोटे पुऱ्या काढूया. तर तुमच्याकडे दुसरी वाटी असेल धारदार ना, तर तुम्ही घेऊ शकता कोणती पण वाटी. बघा, अशा मीडियम साईजच्या पुऱ्या करून घ्यायच्या आपल्याला, म्हणजे मठरी तयार होते छान अशी. आहे बघा, आपण या मठऱ्या तयार करतोय. ते बघा केवढे झाले, छोटे अशा पुऱ्या तयार झालेले आहेत. थोडं काढून घेते असे. आहे बघा, छान असे छोटे पुऱ्या आहेत ना, असे काढून घेते. तर या छोट्या अशा 15 पुऱ्या तयार करून घेतल्या. तर आता मी या ना छान असे तेलात सोडते. बघा, तेल पण छान तापले. आणि आता ही पुरी बारीक गॅसवर आपण एकदम खरपूस भाजून घ्यायचे. थोडं तेल कमीच तापायला पाहिजे, हे जरासं जास्त तापले. पुऱ्या कढईत टाकून घेते आणि बारीक गॅसवर त्याला भाजत ठेवते. चांगलं असं ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. एकदम डार्क ब्राउनिश नाही करायचं आहे, छान असं तळून घ्यायचं आहे. हे बघा, अशी एकही पुरी आताही फुगलेली नाही आहे बघा. आणि असं मस्त सोनेरी कलर हे पण आपल्याला तळून घ्यायचे आहेत. याला मटरी म्हणतात. आपण या मटऱ्या वास पण एकदम कसुरी मेथी टाकल्यामुळे ना वास एकदम सगळ्या घरभर दरवळतोय. हे बघा, हे छान असे ब्राउनी झालेत, मस्त बघा कलर एकदम बदलला आहे. आता मी सगळ्या काढून घेते. हे बघा, आता मी ह्या भांड्यामध्ये काढलेत. या पद्धतीने ना मी आता सर्व पुऱ्या तयार करून घेते, मग तुम्हाला दाखवते. आता या पुऱ्या झालेल्या आहेत, ह्या सगळ्या हे बघा लास्ट होत्या, त्या मी आता काढून घेते. छान आता हे तळले आहेत आणि कलर पण एकदम मस्त ब्राउनिश झाले. आता मी गॅस बंद करते आणि डिश सर्व करून दाखवते. तर मंडळी आता ही मटरी रेसिपी आहे ना तयार झालेली आहे. हे बघा किती सुंदर अशा कलरफुल झाल्या आहेत, छान अशा. आणि क्रिस्पी पण दाखवते मी तुम्हाला कशा झाल्या आहेत त्या. एकदम असे क्रिस्पी झालेले आहेत. अजून एक तोडून दाखवते. हे बघा,
अशा मस्त क्रिस्पी झालेत. अशी खाऊन पण दाखवते. कुरुम कुरुम असा आवाज येतोय बघा. एकदम तोंडात घातल्या घातल्या एकदम क्रिस्पी असा आवाज आला. मस्त आहे बघा. तर अशा मंडळी अशी मटरी रेसिपी आहे ना, तुम्ही घरात मुलांना स्नॅक्स म्हणून बनवून देऊ शकता. पावसाळ्याच्या दिवसात, थंडीच्या दिवसात असे खुसखुशीत पदार्थ, तेलात तळलेलीचे पदार्थ हे आपण तुम्ही करून खाऊ शकता. लहान मुलं रडली तर त्यांना खाऊ म्हणून डब्याला टिफिनला देऊ शकता. तर अशी तिखट चविष्ट अशी ही मटरी रेसिपी आहे ना, तुम्ही घरात आवर्जून करा. आणि ही रेसिपी कशी वाटली, याचा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचे बेल आयकॉन देखील दाबा. धन्यवाद.